नमस्कार, मी अमृता नमस्ते ओवनमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज बऱ्याच दिवसानंतर आपण एक रेसिपीचा व्हिडिओ पाहणार आहोत आणि कोकणातली खासियत म्हणजे इकडे मासे भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात आणि त्याचबरोबर आत्ता जर पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही कोकणात आलात तर तुम्हाला नदीचे मासे आणि खेकडे हे आवर्जून पाहायला मिळतात. तर आज आपण त्या खेकड्याचा रस्सा कसा करायचा याची रेसिपी पाहणार आहोत आणि त्यासाठी अगदी नदीतील चांगले ताजे असे आपल्याला खेकडे मिळालेले आहेत. काळ्या पाटीचे असे खेकडे आहेत आणि त्याचा रस्सा खूप सुंदर होतो. तर तोच व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. कोकणात आल्यानंतर नॉनव्हेज पदार्थामध्ये आपल्याला जसं चिकन असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मासे असतील, सुकी मासळी असेल ही पाहायला मिळते, तसेच खेकडेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच खेकड्यांचा रस्सा कसा करायचा त्याच्या आता आपण सुरुवात करणार आहोत. तर आणलेले जे खेकडे आहेत ते जिवंत आहेत आणि त्यासाठी आपल्याला आधी ते तोडून घ्यावे लागणार आहेत आणि मग साफ करावे लागणार आहेत. तर त्याची आपण आता सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता की हे जिवंत खेकडे आहेत आणि हे खेकडे प्रत्यक्ष नदीमध्ये जाऊन पकडण्याची मजासुद्धा काही वेगळीच असते. तर हे जे खेकड्यांना आंगडे आहेत तर ते आंगडे आता आपण मोडून घेणार आहोत आणि मग हे खेकडे आपण साफ करून धुवून घेणार आहोत. तर ते मोडण्याची आपण आता सुरुवात करूया लगेचच. इथे तुम्ही बघू शकता की हे काळ्या पाटीचे खेकडे आहेत आणि हे अतिशय चवीला उत्कृष्ट असतात, सुंदर असतात. आणि कोकणात खेकड्याचा रस्सा किंवा खेकड्याच्या ज्या रेसिपीज आहेत त्या प्रत्येक घरात अगदी आवर्जून केल्या जातात. तर आत्ता आपण ते मोडून घेऊया. तर इथे आत्ता तुम्ही बघू शकताय की आपण खेकडे मोडायला सुरुवात केलेली आहे आणि हे जे काढून टाकले जात आहेत ते खेकड्यांचे आंगडे आहेत, त्याला आंगडे असं म्हटलं जातं आणि ते आपण सगळ्यात आधी काढून बाजूला करतोय. खेकडे मोडण्याची सुद्धा एक कला आहे आणि ती प्रत्येकाला अवगत नसते, कारण ह्या खेकड्याचे जे हे वरचे आंगडे दिसत आहेत तुम्ही इथे बघू शकता, तर ते आंगडे जर आपल्या हाताला बोटाला लागले तर निश्चितच रक्त निघतं. त्यामुळे खूप काळजीपूर्वक आपल्याला हे खेकडे जे आहेत ते साफ करावे लागतात. सगळे जिवंत खेकडे असल्यामुळे तुम्ही बघू शकता की कसे एकमेकांवर त्यांची कुरकुरी चाललेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हे जे सगळे खेकडे आहेत ते साफ करून घेणार आहोत. तर इथे आपले खेकडे जे आहेत ते मोडून झालेले आहेत आणि मोडून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा ते साफ करणार आहोत. त्यासाठी आपल्याला हा खेकडा अशा पद्धतीने पुन्हा एकदा मोडून घ्यावा लागणार आहे आणि हा जो आतला भाग आहे त्याला पेंदा असं म्हणतात आणि हे जे आहेत ते आंगडे असे त्याला आंगडे म्हणतात. आपण हे आंगडे बाजूला ठेवणार आहोत आणि आत्ता हे जे पेंदे आहेत ते वरचं कवर आपण त्याचं काढून टाकतोय आणि अशा पद्धतीने आपण ते आता साफ करून घेणार आहोत. आणि इथे हे जे पिवळ्या रंगाची ह्या खेकड्यांची अंडी आहेत तर ती सुद्धा आपण एका बाजूला काढून घेणार आहोत. याची सुद्धा आपल्याला खेकड्यामध्ये आपण ते टाकू शकतो रस्सा तयार करत असताना. तुम्ही पाहताय तो हा खेकड्याचा आंगडा आहे आणि ह्या आंगड्याच्या आत म्हणजे हे जे वरचं कवर आहे तर त्याच्या आत त्याचा गर असतो आणि हा जो गर आहे तो खूप चविष्ट असतो, टेस्टी असतो आणि हे चुलीत भाजून सुद्धा खाल्ले जातात. कोकणात हा प्रकार आपल्याला अगदी सहजरित्या पाहायला मिळतो. तर आत्ता इथे तुम्ही बघू शकता की खेकडे जे आहेत ते साफ करून झालेले आहेत आणि आता आपण ते स्वच्छ धुवून घेणार आहोत.
तर हे जे आहेत ते अंगडे आहेत आणि हा जो आतला भाग आहे त्याला पेंदा असं म्हणतात आणि ही अंडी आहेत की ज्याच्यामुळे आपण जो रस्सा करणार आहोत त्याला एक छान अशी टेस्ट येते। तर आत्ता हे लगेच आपण धुवून घेऊया आधी। तर आत्ता इथे तुम्ही बघू शकता की आपण मगाशी हे सगळे जे खेकडे आहेत ते साफ केलेले आहेत आणि आता आपण मिक्सरला हे जे छोटे छोटे आंगडे आहेत ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत जेणेकरून आपण जो रस्सा करणार आहोत तर त्या ह्या ज्या छोट्या आंगड्यांचा जो सार आहे किंवा रस आहे तो त्याच्यामध्ये आल्यामुळे खूप चविष्ट असा आपला रस्सा होणार आहे। तर आधी थोडे थोडे करून आपण हे लगेच मला वाटते 2 तास साधारणपणे लावावे लागतील आणि हे आपण बारीक करून घेऊया। आपण याच्यात पाणी टाकणार नाही आहोत कारण ते आपोआप होणार आहेत बारीक। जसं मी मगाशी म्हणाले की हे आपण बारीक घेणार आहोत करून घेणार आहोत तर हे एकदा बारीक करून झालेलं आहे आणि आता हे आपण दुसऱ्यांदा पण बारीक करून घेतलेलं आहे। तर हे आपण ही कच असते ह्या खेकड्यांची म्हणजे हे जे आंगडे आपण आत्ता मिक्सरला लावून घेतलेले आहेत त्याची। तर ही आपण पाणी टाकून धुवून घेणार आहोत म्हणजे जो त्यातला जो रस आहे तो खाली उतरेल आणि फक्त जी कच आहे ती वरती राहील अशा पद्धतीने आपण आता धुवून घेऊया। तर इथे मी एका जाळीवरती घेऊन हा रस काढते। आपण एखादा सुती कपड्यामध्ये घेऊन सुद्धा हा रस काढू शकतो म्हणजे जेणेकरून ही जी कच आहे ती वरतीच राहील। तर इथे आता आपण गॅसवर पातेलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि खेकड्यांचा रस्सा करण्यासाठी तुम्ही इथे साहित्य बघू शकता की आपण हे मगाशी खेकडे जे आहेत ते मोडून साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। एक चमचा मीठ घेतलेला आहे आपण, साधारण 2 ते 2.5 चमचे आपण तिखट घेतलेलं आहे, थोडीशी हळद आणि ही जी आहे ती दालचिनी पावडर आहे, आलं लसूण पेस्ट आपण वापरणार आहोत, त्यानंतर खूप साऱ्या अशा म्हणजे लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत तर त्या साधारण 15-16 पाकळ्या असतील आणि आपण त्या छान चेचून घेतलेले आहेत आणि हा जो आहे तो गोडा मसाला आहे। हा रस्सा तयार करण्यासाठी हा मसाला आवश्यक आहे। तर इकडे पातेलं तापलेलं आहे, आपण आधी तेल टाकून घेऊया। तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण लगेच फोडणी देऊन घेतोय। तर लसूण आपण टाकतोय आधी, जास्त लसणीचा वापर केल्यामुळे रस्त्याला छान अशी चव येते त्यामुळे आपण लसूण थोडी जास्त घेतली आहे। लसणीला जरा तांबूस असा रंग आला की बाकीचे आपण जे मसाले आहेत ते फोडणीला देणार आहोत। खेकड्यांचा रस्सा आई स्पेशल करतात तर आजची रेसिपी आईंच्या हातची आहे। मी फक्त खेकडे आधी साफ करून घेतले आणि आपल्याला जे घरगुती पदार्थ आहेत म्हणजे मसाल्याचे तेच आपण इथे वापरलेले आहेत, बाकी बाहेरच्या कोणत्याही आपण मसाल्याचा वापर करत नाही आहोत। तर इथे लसूण थोडी तांबूस होत आले आणि आत्ता आपण त्यात आलं लसूणची जी पेस्ट आहे ती पेस्ट टाकून घेतोय। तुम्ही इथे बघू शकता की लसूण जी आहे तिला तांबूस रंग आलेला आहे आणि साधारण 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकलेलं आहे। रस्सा थोडा घणघणीत आणि तिखट व्हावा यासाठी आपण या पेस्टचा वापर करतो। त्यानंतर जे आपण तिखट घेतलेलं आहे त्याचे तिखट पण टाकलेलं आहे, मीठ चवीनुसार आपण टाकू शकतो। इथे मी 1 चमचा मीठ घेतलं आहे, हळद आणि गरम मसाला, दालचिनी पावडर, हे सगळं आता आपण तेलात परतून घेतोय छानपैकी आणि ह्या सगळ्याचा छान असा स्मेल येतोय त्यामुळे आपण जर रस्सा करणार तर रस्सा देखील मस्तच होणार आहे। तर इथे आपण हा जो गोडा मसाला आहे तो सुद्धा फोडणीला दिलेला आहे आणि हा पण आपण छान परतून घेणार आहोत व्यवस्थित।
पावसाळा सुरू आहे तर पावसाळ्यात तुम्ही ग्रामीण भागात आलात तर ही जी खेकड्यांची रेसिपी आहे ती बऱ्याच घरांमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि आज आम्हाला ते तिकडे मिळाले तर आजची आपली रेसिपी आता थोड्या वेळात तयार होईल. तर आत्ता इथे आपण हे जे सगळे मसाले फोडणीला दिलेले आहेत आणि त्या मसाल्यांना चांगली छान तेलाची कढई हवी किंवा एक चांगला सुगंध यावा एक चांगला रस्सा तयार व्हावा यासाठी आपण थोडंसं पाण्याचा हक्का वाढलेला आहे जेणेकरून हा मसाला चांगला शिजेल पण त्याची एक वेगळी टेस्ट रश्याला येईल. तर आत्ता आपण फोडणीला जे दिलेले आहे मसाले ते सगळे परतून झालेले आहेत आणि हे जे खेकडे आहेत ते आपण आता त्याच्यात टाकून छानपैकी परतून घेणार आहोत आणि मग या खेकड्यांना पुरेसं असं पाणी आपण टाकणार आहोत. तर इथे आपले आपण जे खेकडे फोडणीला दिले आहेत ते परतून झालेले आहेत. आपण ज्यावेळी झाकण ठेवणार आहोत आधी आपण पाणी नाही टाकणार आहोत आपण नंतर पाणी त्यात टाकणार आहोत आणि फक्त आपण आता झाकणावरती त्या खेकड्यांना छान वाफ यावी यासाठी पाणी ठेवलेलं आहे आणि थोड्या वेळाने जेव्हा ते आतून थोडं शिजत येईल ज्याला पाणी सुटेल तेव्हा मग आपण अजून त्या रश्श्यामध्ये पाणी ओतणार आहोत. तर आत्ता इथे तुम्ही बघू शकता की थोडी वाफ आलेली आहे आणि आपण हे जे मगाशी छोटे छोटे आंगळे होते ते आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि ते पाणी आपण गाळून घेतलेलं आहे त्यातलं. तर हे पाणी आत्ता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत जेणेकरून जो रस्सा आहे तो एकदम टेस्टी होईल कारण त्यातलाच रस काढल्यामुळे रश्श्याला छान अशी टेस्ट येते. तर ते पाणी आत्ता आपण त्यात ओततोय. गाळून घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही इथे बघू शकता की थोडीशी कच शिल्लक आहे. कच आहे ती खायची नसते कारण ती खाल्ल्यामुळे पोटदुखी वगैरे असे त्रास होऊ शकतात. तर इथे आपण तुम्ही बघू शकता की आपला रस्सा जो आहे तो फोडणीला तर देऊन झालेला आहे. आता त्याला छान अशी 20 ते 25 मिनिटं उकळी आली की ते आतले जे खेकडे आहेत ते शिजणार आहेत व्यवस्थित आणि रस्सा पण आपला तयार होईल. तर आत्ता आपण त्यावरती झाकण ठेवूया. तर आत्ता तुम्ही इथे बघू शकता आपण ह्या मोठ्या गॅसवरून लो फ्लेमच्या गॅसवरती आपण पातेलं ठेवलेलं होतं आणि हा जो खेकड्याचा रस्सा आहे तो जवळजवळ तयार झालेला आहे आणि आपण थोडीशी कोथिंबीर जी आहे ती वरून पेरतोय जेणेकरून कोथिंबीरीचा जो स्मेल आहे तो छान असा येईल रश्श्याला. आणि इथे तुम्ही बघू शकता की छान असा कट आलेला आहे आणि इथे मी गॅस बंद करते. आपली जी आजची रेसिपी आहे खेकड्याचा रस्सा तर तो तयार झालेला आहे. तर आपण गॅस बंद करूया. तर आजची आपली जी रेसिपी आहे ती म्हणजे खेकड्याचा रस्सा आणि तुम्ही इथे बघू शकता की हा रस्सा तयार झालेला आहे. तर मी आता आधी टेस्ट घेणार आहे की रस्सा कसा झाला आहे. वास तर खूप छान येतो आहे. रस्सा गरम आहे त्यामुळे थोडं फुंकून खूप मस्त झाला आहे. खेकडे आपल्याकडे अवेलेबल होत असतील तर ही आजची रेसिपी नक्की करून बघा. आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करायला विसरू नका आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तर लाईक करा जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.